गुड मॉर्निंग स्टूडेंट्स, याच्या आधी आपण पॉइंट डिफेक्टचे टाइप पाहत होतो. एज आय टोल्ड यू देर आर द फोर टाइप्स ऑफ पॉइंट डिफेक्ट्स वी हॅव सीन. नाउ द मेजर थ्री टाइप्स ऑफ पॉइंट डिफेक्ट्स आर देअर. द थ्री टाइप्स ऑफ पॉइंट डिफेक्ट्स इन दॅट वी हॅव सीन द फर्स्ट पॉइंट डिफेक्ट. That is the second impurity and third non-stoichiometric. हे तीन मुख्य प्रकार होते पॉइंट डिफेक्टचे. ह्याच्यामध्ये हा संपला आपला. आता आज आपण इम्प्युरिटी डिफेक्ट पाहू. द सेकंड टाइप impurity defect. Second type चालू आहे आपला. आता त्याच्या वेळेला म्हणायचं कोणता इम्प्युरिटी डिफेक्ट. आता फर्स्ट ऑफ ऑल व्हॉट इज इम्प्युरिटी डिफेक्ट. मीन्स इन दीज डिफेक्ट्स द इम्प्युरिटी इज ऍडेड. इन दीज डिफेक्ट द इम्प्युरिटी ऑफ फॉरेन impurity of foreign items. What is foreign item now? The foreign items are the items differ than the host items. Host item peksha je different items astat tyanna kay mhantat foreign items. The impurity of foreign item is added. Foreign item is, that is items different than the host item, is present. It is present as they put it in crystal lattice. In the crystal lattice. Crystal lattice madhe jar foreign item present asle tar tyala kay mhanne, that is called as impurity defect. The impurity of foreign items, foreign means that is the different from the host items. Host item peksha je different astat asha items la kay mhanayche foreign items is present in the crystal lattice. This is called as impurity defect. Again now the types impurity defect che types ahet. Parat there are the two types of impurity defect. Impurity defect che don types ahet. The one is called as substitutional impurity defect. Substitutional impurity defect. Substitutional impurity defect types, the second type, that is the interstitial impurity defect. Yamadhe pahila pahut ata the substitutional impurity defect. सबस्टिट्यूशनल मीन्स द सबस्टिट्यूट करणे काहीतरी. म्हणजे आपण जसं सबस्टिट्यूशन रिएक्शन पाहतो, एकाच्या प्लेसच्या रिप्लेस करून त्या ठिकाणी दुसरा आयटम प्लेस करणे, दॅट इज कॉल्ड एज अ सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. आणि इंटरस्टिशियल, जे की तुम्हाला माहित आहे इंटरस्टिशियल साईट ऑक्युपाय करते. इंटरस्टिशियल जेव्हा इंटरस्टिशियल साईट ऑक्युपाय करतो अशा इम्प्युरिटी डिफेक्टला आपण काय म्हणतो interstitial impurity defect. The substitutional impurity defect, the second is the interstitial impurity defect. Ata pahut substitutional impurity defect kay aste, in which the foreign items are placed at the lattice site of ह्याच्यामध्ये foreign item place करतो आपण. परत the foreign items are placed at the lattice site of host items.
होस्ट आयटमच्या लॅटिस साइडला जर फॉरेन आयटम प्लेस केले तर त्याला काय म्हणू, दॅट इज कॉल्ड एज सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. ओके, नाउ हाऊ इट, फॉर एक्झाम्पल वी विल सी द फॉरेन आयटम्स काय करतात आता आहे, मीन्स दीज फॉरेन आयटम्स आर द इम्प्युरिटी आयटम्स अँड दीज आर द होस्ट आयटम्स. होस्ट आयटम्स म्हणजे काय असतील आता, रेग्युलर आयटम्स, दॅट इज द रेग्युलर आयटम्स. Regular items are displaced by the foreign items. Regular item ला displace करेल कोण करेल आता, foreign items displace करतील. Okay, regular items are displaced by the foreign items. For example, solid solution of metal अँड हे फॉरेन आयटम जे असतात तेच काय असतात, इम्प्युरिटी असतात. या फॉरेन आयटमलाच आपण काय म्हणतो, इम्प्युरिटी, म्हणजे इम्प्युरिटी ऍड करत असतो आपण. इम्प्युरिटी इज ऍडेड, इम्प्युरिटी, दिस इम्प्युरिटी वी आर ऍडिंग, दॅट्स वाय इट इज कॉल्ड एज इम्प्युरिटी डिफेक्ट. द फर्स्ट टाइप इज गोइंग ऑन, दॅट इज सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. एक्झाम्पल, सॉलिड सोल्युशन ऑफ मेटल, दॅट इज वी आर ऑल्सो कॉल्ड एज अलॉय. इन अलॉय ब्रास, यू नो द एक्झाम्पल, in which copper items are replaced by the Jadian item, this is the foreign item. For example, see, this is the lattice of brass काही याच्यात काय टाकतात, हे रेग्युलर कॉपर आयटम आहे, तर याच्यामध्ये काही झिंक आयटम ऍड केलं जातं. दीज आर द झिंक आयटम्स. ओके, so these are the zinc item is added and these are the copper items. Tar, in which the copper item host are replaced by, here copper is replaced by, kashane replace kela by zinc item, this copper item is replaced by the zinc item, that is the foreign items. Means copper ne kay kela tha, occupy kela, the copper item occupy the site of zinc item. Copper item ne kay kela, occupy kela. Thus, copper item replace केलं झिंक आयटमला. ओके, इन विच द कॉपर आयटम्स ने काय केलं, रिप्लेस केलं कशाने, झिंक आयटमला. दस द कॉपर आयटम्स आणि झिंक आयटम ने काय केलं, आता द झिंक आयटम ऑक्युपाय, झिंक आयटम ने काय केले, ऑक्युपाय केले पहा, कोणाला, रेग्युलर साइट ऑफ, ऑक्युपाय द रेग्युलर साइट ऑफ, कोणाची रेग्युलर साइट ऑक्युपाय केली, कॉपरची. द झिंक आयटम्स ऑक्युपाय द रेग्युलर साइट ऑफ कॉपर. ओके, सो दिस इज द एक्झाम्पल ऑफ ब्रास. दिस इज कॉल्ड एज सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट, इन विच काय करायचं असते, फॉरेन आयटम्स आर प्लेसड, फॉरेन आयटमला प्लेस करायचं, कुठे प्लेस करायचं, ऍट द लॅटिस साइट. फॉरेन आयटमला प्लेस केलं, ऍट द लॅटिस साइट ऑफ होस्ट आयटम, दॅट इज द रेग्युलर आयटम्स आर डिस्प्लेस्ड बाय फॉरेन आयटम्स. रेग्युलर आयटमला डिस्प्लेस करायचं कशाने, बाय फॉरेन आयटम्स. फॉर एक्झाम्पल, सॉलिड सोल्युशन ऑफ मेटल अलॉय, मेटल अलॉय, अलॉय म्हणजे माहिती आहे तुम्हाला, ब्रास, इन विच द कॉपर आयटम्स आर रिप्लेस्ड बाय झिंक आयटम्स. कॉपर आयटम होस्ट आयटम आहेत आणि झिंक आयटम काय, दे आर द फॉरेन आयटम्स. नाउ द लास्ट पॉइंट, दॅट इज द झिंक आयटम्स ऑक्युपाय द रेग्युलर साइट. झिंक आयटम ने काय केले, रेग्युलर साइट ऑक्युपाय केले, कोणाची, कॉपरची. सो दिस इज द सेकंड इम्प्युरिटी डिफेक्ट ऑफ पॉइंट डिफेक्ट, इन विच वी हॅव सीन द सेकंड इम्प्युरिटी डिफेक्ट अँड इन विच देर आर द टू टाइप्स ऑफ इम्प्युरिटी डिफेक्ट, सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट अँड सेकंड इज द इंटरस्टिशियल इम्प्युरिटी डिफेक्ट. सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट अँड इंटरस्टिशियल इम्प्युरिटी डिफेक्ट. These are of two types
ऑफ कोणाची इम्प्युरिटी डिफेक्ट इन विच द फर्स्ट वी हॅव सीन सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट. ओके नाउ देर आर अगेन द टाइप्स ऑफ सबस्टिट्यूशनल इम्प्युरिटी डिफेक्ट विल सी लेटर ऑन. अँड इंटरस्टिशियल इम्प्युरिटी डिफेक्टचे परत दोन प्रकार आहेत ते आपण परत पाहू. तर ही डायग्राम आहे याच्यामध्ये कॉपरची साईट होती त्या कॉपरच्या ठिकाणी कोण आला झेडियन आला इथं कोण आहे कॉपर हे सगळे कॉपरचे आयटम होते रेग्युलर आयटम म्हणजे रेग्युलर साईट ऑफ कॉपरची रिप्लेस केले कोण केले झेडियनने. ओके okay.